काव्या आमच्यासाठी गिफ्ट घेऊन आली आता. कसला गिफ्ट आहे काव्या? आहे कढीपत्ता. कढीपत्ता. काय कढीपत्ता खाल्ल्याने काय होतं? ताकद येते. चला काव्याने काय आणलंय बघा. काव्याने कढीपत्ता आणलाय. कढीपत्ता इथे धुवून घेतलेला आहे. कढीपत्ता धुवूनच घ्यायचा असतो, ते माती बसते ना त्याच्यावर. आता इथे मी टोपात तेल ओतते. आता इथे मी लसूण घेतले. लसूण मला थोडी ठेवायची आहे. आज मी तुम्हाला ना साधी आणि झटपट आहे ना थोडीशी भजी करून दाखवणार आहे. त्या भजीसाठी बघा थोडीशी लसूण घेतली आहे, एक कांदा घेतलाय. बाकीचं साहित्य नंतर दाखवते. हे आता मी लसूण घेतले, कांदा घेतलाय, एक कांदा मोठा, एक टोमॅटो आणि ओलं खोबरं आणि आपल्याला ही कढीपत्त्याची पानं. मसाले वगैरे नंतर टाकताना दाखवते. आता टोपामध्ये तेल टाकलंय. आता काय टाकायचं आहे? जिरं. आता आपण जिरं टाकलं. आता काय टाकायचं आहे? लसूण. अरे वा, काव्याला माहिती आहे. बोट ठेवला ना इथे. आता आपल्याला काय टाकायचं आहे? कांदा. कांदा आधी नाही टाकायचा, नंतर लसूण लाल झाल्यावर. आता मी कांदा टाकते. आमची काव्या हसते कशी. आज हसत नाही ती. आता मी ते गॅस जरा बारीक केलाय आणि झाकण ठेवलंय. कांदा आणि लसूण टाकलेली आहे. तोपर्यंत तुम्हाला मूग दाखवते, म्हणजे आपण गावच्या पद्धतीने कसे मूग भिजायला ठेवले, मोड काढले. हा कपडा बघा. आणि या मुगाला आहे ना आजचा दुसरा दिवस आहे. 2 दिवस हा दुसरा दिवस आहे. म्हणजे समज रात्री भिजायला टाकले, सकाळी मोड काढले की नाही, मग त्याच्यानंतर अजून 1 दिवस काढला. आपण जेव्हा मूग भिजत टाकतो ना, भिजल्याच्या नंतर आपल्याला मोड काढायचे असतं, तेव्हा काय करायचं? सर्व पाणी काढून टाकायचं आणि त्याच्यावर असा कपडा दाबून ठेवायचा वला करून. मग त्याला आपोआप मोड येतात. आता इथे आपण कांदा बघा चांगला फ्राय झालाय. बरोबर आहे. आता आपण कढीपत्ता टाकूया. त्याच्यात टोमॅटो टाकूया. आता इथे कांदा, टोमॅटो सगळं. टोमॅटो टाकल्यावर आहे ना थोडं झाकून ठेवला. आता इथे बघा मसाला एकत्र टाकायचं. हा सर्व एकत्र टाकते. तिखट 1 चमचा आणि थोडासा पाव चमचा, म्हणजे 1.25 चमचा मिरची पावडर टाकली. 1 चमचा धना पावडर टाकायची आणि पाव चमचा हळद टाकायची आणि अर्धा चमचा मस्तपैकी झणझणीत व्हायला पाहिजे म्हणून गरम मसाला टाकायचा. आता आपले मसाले सर्व टाकून झालेले आहे भाजीमध्ये. आता त्याच्यामध्ये मूग टाकते. मूग मस्त आलेत ना. आता इथे भाजीमध्ये सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना खोबरं टाकते. ओलं खोबरं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं चवीपुरतं. काव्याला शिंका येतात आहे. नकली शिंका येतात. नकली शिंका काढते. आता ही भाजी तवरल्यावर कलर बघा. कलर कसा आलाय मग काव्या? छान आलाय ना. वास पण छान होतो. काय भाजी यम्मी. कसं काय? तुला कसं माहिती पडलं? छान होती. सगळं छान होती. आता त्याच्यामध्ये माझे मूग आहे. क्या बघा मूग बघा, मुगाचा दाणा. त्याच्यावरती आपण ठेवतो मूग. एवढूसा मूग आणि शेंगा. काय करायचे शेंगाचे? ह्याची भाजी करायची असते. त्याची भाजी चालली परवा करून. हा शेंगा आहे ना कोथिंबीरच्या ह्याच्यामध्ये राहिली होती. काय कोथिंबीर ठेवली होती ना फ्रीज मध्ये, त्याच्यात ती एक शेंग राहिली होती. आता इथे मी एक कांदा भजीसाठी घेतलाय. आता तुम्हाला झटपट आहे ना शॉर्टकट मध्ये भजी दाखवते, अशीच आपली नेहमीसाठी. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते आणि ही कढीपत्त्याची पानं स्वच्छ धुवून कापून घेतली आहे बारीक करून जरा, ती पण भजीमध्ये टाकते कारण कढीपत्ता खायला चांगला असतो. आता याच्यामध्ये लसूण, कढीपत्त्याची पानं, मीठ आणि कांदा हे असं चांगलं चुरून घ्यायचं. कुठे? आमच्या इथे डॉग बसलेला आहे. तो कसा वाघ बसलाय बघा.
हे बघा. डब. बस बस तू उठला. मी घरी चालले. बाय बाय. बाय बाय. आता इथे कांद्यामध्ये लसूण, कढीपत्ता आणि मीठ सगळं कुस्करून घेतलंय. आता त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकते, थोडीशी मुगाच्या भाजीमध्ये ठेवते. आता थोडासा गरम मसाला टाकते, थोडी धना पावडर, थोडीशी हळद आणि हा मिरची पावडर. आता हे टाकून ठेवते असंच आणि जरा 2-3 मिनिटासाठी झाकून ठेवते आपली भाजी होईपर्यंत. तोपर्यंत तो कांदा आहे ना नरम होईल, मऊ. ते मिक्स नाही करायचं. नंतर मिक्स करायचं. हे पीठ घेतलंय ना, बनवायच्या टायमाला मिक्स करायचं. आता तोपर्यंत हे सर्व डबे काढले तेवढे वरती ठेवते. आता इथे आपली भाजी बघूया. ताटामध्ये मी थोडं पाणी ठेवलंय. का भारी सुगंध आला नाही ना. हा. आता त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकते आणि ढवळून घेते. किती छान दिसते. इथे काय चेकिंग होते. मूग शिजले काय बघते. शिजले. शिजायला जराशी हवे तेवढं पाणी आटलं ना मग शिजेल. थोडासा ताटात होता तो पण उठलाय आणि आता झाकण मारून ठेवते. आता पाणी आटेपर्यंत आपल्याला शिजवायचंय. मग आपली शिजली भाजी. आता इथे पीठ भिजवलंय बघ. तुला 2 चपात्या आणि काव्याला 2 पुऱ्या करते. ती छोटी आहे ना, तर चांगलं काहीतरी आवडीचं केलं की खाते ती. आज संध्याकाळी काढलेले ते बाकीचे हे स्वतः घरात पिकवलेले गवतामध्ये. म्हणजे ह्याच्यात ते पावडर वगैरे टाकतात ती नाही ना, ती नाही टाकलेली. आणि रायवळ आंबे आहेत. हे रायवळ आंबे हे आपले आणि हे आपलं झाड होतं ना इथे त्या झाडाचे. त्या झाडावरचे आंबे बघा फ्रेश फ्रेश काकीने आणलेले आहेत. फ्रेश आंबे आहेत एकदम मस्त. अकुसच्या आंबे खाण्यापेक्षा हे रायवळ खाल्लेले चांगले. हे चांगले केमिकल मध्ये बुडवतात पाण्यात त्या पाण्यात बुडवतात आणि काढतात. मग माहिती पण हे बरे ना आपले, म्हणून आपण मागितले ना. काकीनं सांगितलं आम्हाला विकत आंबे द्या. आणि तुम्हाला एक सांगतो, सर्वांनी गावी आलात ना की असं शेजाऱ्यांना असं विचारायचं, कारण ते कसे नॅचरली सर्व बनवतात. आणि घराच्या घरात असतात ना. आता ह्यांच्याकडे आंबे पण आहेत आणि ह्यांच्याकडे आता नारळ पण आहेत. तर आम्ही असे नारळ पण विकत घेणार. जसे आंबे विकत घेतले तसे नारळ पण घेणार. असाल ना तुम्ही, नारळ वगैरे पाहिजे असतील तर इकडे यायचे. नारळ आणि खरं सांगतो, बाहेरच्यांपेक्षा ना कधी कधी अशा माणसांकडे द्यायची म्हणजे ह्यांची पण हेल्प होते आणि हे पण स्वस्त पण देतात. आता ते बघा 1 डझन आंबे 300 रुपये. आणि आता फ्री दिलाय मला. ते 13 आंबे दिले. 13 आंबे. तसे आम्ही आंबे पहिले खाल्लेले. काकीने आम्हाला आंबे दिलेले पहिल्यापासून. त्या आंब्याचे मालक असतात आहे. आता ते मम्मी बाहेर गप्पा मारत बसली होती, तोपर्यंत म्हणजे चपात्या भाजून घेतलेल्या आहेत. काकींबरोबर बसलेली गप्पा मारत. तेव्हा माझं काही काम नव्हतं बाहेर गप्पामध्ये. त्यांनी चपात्या करून घेतले. असा पाहिजे है ना, टाइम वेस्ट नाही करायचा आपण. हा. तू पण बसायचं ना जरा. तेल नाही लावला ना. विदाउट बस हे सिंगल फ्लिप, डबल फ्लिप. बस ठेव. जास्त वेळ ठेवलं कडक होते ना. हा. इथे तेल तापायला ठेवलंय. कावऱ्यासाठी मी 5 पुऱ्या केल्या. पुऱ्या तळायचे ठेवले, नाही तर ते पण भाजून काढले असते पप्पूने. आता इथे भजीसाठी मी कांदा कुस्करून ठेवला होता ना, सर्व त्याचे साहित्य टाकलेलं आहे. थोडंसं जिरं टाकते. थोडं टाकायचं. कांदा नरम झालाय. मीठ लावून असा कुस्करून कांदा ठेवला ना, मग तो जरा नरम पडतो. आंबे दाखवू का त्यांना. आंबे दाखवू ना. येता का खायला आंबे. हे बघा घरीच पिकवलेले आंबे आहेत ना मी हे. आणि आम्हाला एवढे आंबे 300 रुपयाला पडले. म्हणजे कुठून पण विकत घ्यायचे ना, तर आपण शेजाऱ्यांकडूनच विकत घ्यायचं ना मम्मी. त्यांना पण हेल्प होते ना जरा. तेवढी त्यांना पण मदत होते. आता नारळ पण आपण बाहेरून विकत घेणार आहे ना, तर आपण शेजाऱ्यांकडून विकत घ्यायचे. बरोबर. आता इथे तेल तापायला ठेवलंय. मला पुऱ्या तळायचे. आता इथे मूद मारते. म्हणजे कसं मूद मारलं की छोट्या मुलांना चांगलं वाटतं. जसं तुला पहिला आहे ना लहानपणी असा मूद मारला तर तू भात जेवायचा. बरोबर आहे. नका जेवायचं नाही. नखरे होते माझे. लय नखरे होते. आता पण दिलं तर छान वाटतं असं. हे बघ असा भात वाढला. मी तर म्हणतो ना, तुमच्या ताटामध्ये ना 1 मूद भात असलाच पाहिजे तुमच्या ताटात. हा. इथे आपली भाजी बघा. बघा भाजी. कलर बघा भाजीचा. एकदम छान. काव्याला भाजी. बस तेवढीच खायला तरी बेस्ट नाही घालवणार. काव्या मॅडम आलेले आहेत असं वाटतंय. अरे
अरे कुठे होती तू एवढा वेळ? होती एवढा वेळ कुठे होतीस? होती अंगणात खेळत का हो कुठे होती तू? अंगणात खेळत होते अंगणात खेळत होती. तू आता जेव आमच्या बरोबर नाही मग कधी जेवणार? मी जेवली दुपारी हे रात्रीचं जेवण. काय पाणी झालं हे रात्रीचं काय पाहिजे काय करता आता तुला? काय पाहिजे? पाणी पियाला काव्या, पी. हे आंबे कुठून आणले आम्ही? आमच्या झाडावरून तुमच्या झाडाकडून. तिला माहिती आहे. आरामात आरामात घे. हे पुरे कोणासाठी केले? तुमच्यासाठी आमच्यासाठी नाही. हं? आमच्याकडे एक छोटीशी येते ना परी, हं? तिच्यासाठी. का- कोणपरी? काव्या परी. तिचं नाव आहे काव्या. माझ्यासाठी आणलं काय हा मग हे बघ. तुला पुऱ्या आवडतात? हे बघ कशी टम करणं फुगली बघ. टम करणं फुगली बघ काव्यासारखी. फुगली नाही असा फुगा झाला सेम इकडे हं. हे काय केलं काय काय केला हो? काव्या जरा भाषेत बोल, आपल्या कोकणी भाषेत बोल. आता काय केलं आहे? काय खाता आहे तुम्ही? तुमच्याकडे काय खाता हो? आमच्याकडे पुऱ्या खाताव्या काव्या कधी पण बाहेरून आल्यावर हात धुवायचे की नाही? धुवायचे. अरे सर्व आधी मुलांना सगळं माहिती झालेलं आहे. हा. हात कशाला धुवायचे, पाय कशाला धुवायचे, आणि असे फ्रॉकला पोजायचे. असे फ्रॉकला नाही पुसायचे. बघ आंबे आता ह्याच्यातला आपण सर्वात तुला जो आंबा पाहिजे तो चूज कर. हा वाला आंबा येस घेऊन ये. चलो मी हा आमच्याकडे एवढे आंबे थे पण काही खाया नाही आम्ही तुम खाले बरं हा आंबा आहे ना मी पाण्यात ठेवलाय हम्म. आणि त्याच्यानंतर आपण कापायचं जेवताना. आता थोडी भजी करते तुला, थोडी थोडी भजी टाकते. म्हणजे जे काय वेगळं भजी टाकली भजीचं थोडं ह्याच्यात पांढरं निघतं मग ह्याच्यात जरा लाल दिसतं. काव्यासारखी छोटी छोटी भजी. काव्याला उंची कमी आहे, दिसत नाही काव्याला ना. काव्या तुला जेवणामध्ये काय काय आवडतं? डाळ भात भाजी कसली पण भाजी कसली पण? पुरणपोळी, भाजी खाते. पुरणपोळी, आवडली समोसा, समोसा पाणीपुरी. पिझ्झा खाल्लाय तू? पिझ्झा नाही नाही. पिझ्झा काय असं माहितीये? हा माहिती माहितीये. बर्गर माहितीये? काय बरोबर कसला बरोबर नाही माहिती? तिला बरोबर नाही माहिती. पास्ता माहितीये? हा, नाही माहिती. एक गोष्ट तर माहिती असेल, मॅगी मॅगी मॅगी. मॅगी माहिती आहे तिला. इकडे भज्या पण झालेले आहेत आपले. पण ह्या मोठ्या मोठ्या टाकतोय नाही मोठे मोठे नाही, छोटे टाकते. का दादा पण छोटे छोटे खाय ना तुझे एवढे. नक्की पण जेवताना मला एक चपाती लागेल. एक चपाती खाशील? तुला त्यातली काय एक दहा पण काय कोण 10 खाशील? चला आता तुम्ही जेवून घ्या. काव्याचा ताट आणि तुमच्या सर्वांचं ताट. या सर्वांनी जेवायला आमच्यासोबत. तुमच्या सर्वांचं आता- ताट पप्पू खाणार आता आहे. नेहमी मी टेस्टिंग करून दाखवतो ना, आज काव्य टेस्टिंग करून दाखवेल. चला काव्या काव्य, टेस्ट करणार. चल काव्याचं हे करून. आणि आंबा कापा. त्या आंबा कापते. तर बघूया, आपला सर्वात मोठा आंबा मी चूज केलेला आहे. वा वा वा, बघा किती छान आहे ना मी. मस्त वाटतं ना काव्या? दे काव्याला दोन्ही फोड. काव्याच आम्हाला आंबा पण टेस्ट करून दाखवेल. आणि आपली थाली इकडे रेडी झालेली आहे. आपल्या जेवणाचं ताट बघा एकदम रेडी. येतं का जेवायला सांगा आमच्याकडे? काव्या पुऱ्या पण खाते आणि चपाती पण खाते. हा तशी आपली शहाणी मुलगी आहे, सर्वच खाते. हा, शाने असेच पाहिजे मुलांनी सर्वच अशीच खाल्लं पाहिजे. आणि खाणारी पाहिजेत. चला काव्या, तुझं ताट रेडी. चल पाणी घेते जरा आहे का आता ग्लास घेते. चला मी घेऊन चाललो काव्या मॅडमला, आमचे काव्या बाबा, म्हणजे छोटी काव्याला जेवण. छोट्या मुलांना दिला म्हणजे देवाला दिला आहे ना काव्या? तू कोणती देव? गणपती गणपती. अरे वा अरे वा, मस्त. जेव जेव. आम्हाला तुला जे आवडतं ते पहिलं खा.
पहिला काय खाते तू? भाजी. भाजी खाते इकडे ना? भाजी घ्यायची बाबू. मी खाऊ दे तिला तसं खायचं. ना ह्या साईडला भाजी घे थांबा. नाही ना त्यांच्या पद्धतीने खाऊ दे तिला. नाही नाही ती खाते बरोबर भाजी. भाजी छान झाली आहे. या साईडला भाजी घे. भाजी कशी झाली आहे? अशी घे. यम्मी. Yummy. झाली आहे भाजी. अरे वा. जेव. टेस्टिंग आज आमची काव्या सांगते आहे. पण आधी तिने चपाती हा खाल्ली. सहा भजी खा काव्या, बघूया भजी. एक एक करून सर्व आम्हाला टेस्टिंग सांग. अरे वा. अशीच भजी खाऊन दाखव. आमची काव्या भजी आणि चपाती एकत्र खाते. बघा कशी खाते. Very good, very good. शहाणी मुलगी आहे. हा. नाही, आधी खाल्ली पण नाही अजून. अजून खाल्ली पण नाही आहे. आता तर त्यांना वाटेल का आम्ही सांगितलं हिला चांगलं आहे म्हणून सांगायला. आम्ही सांगितलं काव्य तुला चांगलं सांगायला? नाही ना. आता ह्याच्यानंतर आंबा खाऊन टाकायचा. आमच्या समोरच्या झाडाचा आंबा. कोणाचा झाड आहे तो? आमच्या शेतात सगळ्यांचा. सगळ्यांचा. आता आंबा खा. जेवढी रांग आहे तेवढी आपल्या जवळची. आपल्या दोघांची बोलते. आता आंबा खा, आंबा खा. नाही अजून पुरी खायची आहे. पुरी खायची आहे. पुरी भाजी तिला समजते कसं काय खायचं ते. अरे वा, हुशार आहे आमची काव्या. छान झालंय. छान झालंय. छान झालंय. आता भजी सकट. आता आमचा लास्ट आंबा कसा खायचा काव्या, आंबा कसा खाऊन दाखव. आंबा खायचा आणि हसायचा. आता आंबा कारण तू हसते ना माणसांना लय आवडतं लय आमच्या. आवडतं माणसाला. आंबा कसा खातात असा? साला सकट खाते तू? छान झालं. फक्त वरचं खाते ना? खा खा. कसा आहे आमचा आंबा? छान आहे. छान आहे. आमच्या झाडाचा आंबा. गोड गोड आहे. हा? सर्वांचा. सर्वांचा बोलते कारण त्यांच्या झाडाचा आंबा आहे ना. जेवशील ना पूर्ण? जेवशील ना पूर्ण? तुला तुला भरवू का असं? नको. तर हा आपला आंबा. माझा पण आहे जेवायचं. कढी आहे भातावर, डाळ नाही आहे. आता तुम्हाला मम्मी दाखवेल आंबा कसा खायचा. मम्मी काय दाखवे पूर्ण नाही खात मम्मी अशी खाते. मम्मीला कापून नाही आवडत. असं आवडतं मला. साल काढायचं. पहिलं असं हे बघा गावी असं खायचं असतं. आणि हे ह्याला बोलतो माझी तोरी. तलप नाही जात. बरोबर, आंबा असंच खायचा. हा म्हणजे कापून फोडं खायची ना माझी तलप नाही जात. वा वा, आंबा तरी बघ मम्मी. हे बघा काय भारी आहे ना? हापूस आंब्याच्या वरचा. हो. कसं आहे टेस्टिंग? एक बाईट तो मार के दिखाओ मम्मी. हा एक सॉरी खा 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 नंतर सांगतो. वा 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 वा. फ्रुटीची ॲडव्हर्टाइजमेंट येते ना, कटरीना कैफ खाऊन दाखवते ती तशी. कसं आहे? मस्त आहे एकदम. त्याचा आता सुगंध आला. तू चाव मारलीस ना त्याचा आंब्याचा एक सुगंध आला त्याच्यातून. मस्त मस्त असं ना? वाटतं पटापट नाही खायला पाहिजे. हळूहळू काढायचा. चव घेत. खायला काव्या असते बघ. काव्या एक हसून दाखव जोरात. टाळी वाजव माझ्या हातावर. हस पहिले. हस हस. हस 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 हस. मी तिची टाळी घेत का नाही माहितीये? जोरात मारते ते. जोरात मारते. हा. म्हणून मी टाळी घेत नाही म्हणजे आपल्या हातावरून टाळी करते. हा. आमच्या काव्यांची कॅपॅसिटी बघा एकदम छान. असंच मुलांनी जेवलं पाहिजे सर्व. बघा व्यवस्थित जेवली. आमच्या काव्यांनी बघा एकदम सर्व संपवलेलं आहे. आणि आंबा आता नंतर खाणार आहे. आता आंबा खाणार आहे. सगळ्यांना हात लावा. खरकटा हात नाही लावत आंब्याला. हा काय? हा आंबा नंतर खायचा. बस खाली बसून खा. व्हेरी गुड. असंच जेवायचं सर्व मुलांनी. बघा हा. आमच्या काव्याकडून शिका. व्यवस्थित जेवली ती. जेव.